आई आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि संरक्षणासाठी काय काय करत नाही. श्रावणातील शुक्रवारी केली जाणारी ही जिवते मातेची पूजा मुलांसाठी अत्यंत श्रद्धेने केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून स्नान करून देवघरात जिवती मातेची पूजा मांडावी. हळद, कुंकू, अक्षदा, फुले आणि नैवेद्य अर्पण करावा. जिवती मातेला हळद कुंकू वाहून दिवा आणि धूप लावावा. मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि संकटांपासून संरक्षणासाठी मनोभावे प्रार्थना करावी. यानंतर मुलांना जवळ बसवून त्यांचे औक्षण करावे. कुंकवाचा टिळा लावून त्यांच्या डोक्यावर अक्षदा व्हावीत आणि जिवती मातेला प्रार्थना करावी. आई जिवते माते, माझ्या मुलांवर सदैव तुझी कृपादृष्टी राहू दे. त्यांना निरोगी आणि सुखी ठेव. आईची श्रद्धा आणि मातेचे आशीर्वाद मुलांच्या सुखासाठी यापेक्षा सर्वात मोठी प्रार्थना कोणती?